3 डिसेंबरला रविवारी 5 राज्यांच्या निवडणुकांचे निकाल लागतील तेव्हा इंडिया आघाडीचे सरकार 5ही राज्यात आलेलं असेल। आता देशात बदल अटळ आहे। केंद्रासह राज्यातही सत्ता परिवर्तन जनता करेल असा दावा एक्झिट पोलच्या निकालानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेपरब यांनी केला। नक्की आता सर्वसामान्य जनता ही महागाईला कंटाळलेली आहे। म्हणजे फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नाही, पूर्ण उभ्या महाराष्ट्रात देशामध्ये महागाईचं सावट हे देशावरती आहे आणि अशा वेळेला लोकांना आता बदल हवा आहे। आता ही तुम्ही सांगतायत एक्झिट पोल हे आता 1-2 राज्यामधले असतील, पण आता येत्या विधानसभेमध्ये नक्कीच आणि लोकसभेमध्ये लोक ही इंडियाला मदत करतील आणि ते सरकार येईल असं आम्हाला वाटतंय, कारण कंटाळलेले आहेत लोक आता सगळ्याच गोष्टीला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।